हॅलो, वेलकम टू सोमवारशी व्लॉग. कशा आहात सगळे? आज आहे माझा मिनी व्लॉग स्टार्ट करते. सो आजचा व्लॉग आहे अपन फाय नाईट विथ चाय गरम. सो चला बघूयात. आज काहीतरी वेगळा दिवस आहे, नवीन वर्षाची नवीन सुरुवात, तिसरा दिवस उजाडलेला आहे आणि इकडे मस्त पैकी दादांनी मस्त जाळ केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही आता चहा करणार. वाजलेले रात्रीचे 12:30. इकडे पण शिकडे चालले. इकडे ताईने अद्रक खिसलेला आहे. कुठे गेला अद्रक? नाही खिसायचं तर ठेचायचं. काय आजी तुम्हाला कसं अद्रक खिसायचं चाललेलं आहे बघा. एवढे जण आहेत ना. नाही तुम्हाला कसं वाटतंय? इथे आता चहा शिजत आहे. आता थोड्या वेळात 12:30 वाजून गेले रात्रीचे. हे बघा चहाला उकड यायला लागले दूध बीट टाकून. ही आता अद्रक टाकते त्याच्यामध्ये. बापरे, खतरनाक चूल आहे आमची. अद्रकवाली चाय बनत आहे. आता बिस्किट आणायला गेली आहे माऊ. तू साखर विकर मस्त पैकी टाकून आणलाय घरून. हा चल अगं बात. मस्त चुलीवरची चाय. काय हो कसं वाटतंय? मस्त की चहा बनतोय आता मस्त वाटतंय. गरम गरम बिस्किट आणलेली नाहीयेत. शेकोटीच्या नादात पोरीला लागलंय. डोळा बारीक झाला पण आईला ब्लॉक करायचं. डोळ्याकडे बघ येणार झाली. मॅक्सी सांभाळ शिवानी सगळं निकारच आहे. पकड पण गरम होणार म्हणून तो काळाला जी मम्मी उद्या धुवल टप काळा झाला म्हणून बोललो इथे ठेवा मग पकड सोडून दे. चहा रेडी झालेला आहे. गरम गरम चाय गरम चाय गरम. नंबर झालेला आहे. क्रेडिट गुड्स टू ही रूपाताई. हे आमच्या ताई अन्न परफेक्ट एकदम 10च्या किती 11 जण आहेत आपण टोटल. 11 जणांची बरोबर एकदम परफेक्ट चहा बनवलं मस्त गोडबीड. ताई चहा कशी आहे? आई चहा कशी आहे? ओय माऊ चहा कशी आहे? माऊ एक खरं चहा छान झालाय. ओ भाऊ तुमच्या बायकोने बनवले कशी आहे चहा? एकदम छान. 5 मिनिटांमध्ये एक नंबर चहा बनवला. एक नंबर. अशा प्रकारे आमची नाईट मस्तपैकी स्पेंड झालेली आहे. मस्तपैकी रात्रीचा 1:15 वाजता गरम गरम चहा पिऊन. चला टाटा बाय बाय, गुड नाईट, स्वीट ड्रीम्स, टेक केअर. सो थोडेफार फोटो सेशन देखील झाले चाय वगैरे पिताना. मस्त शेकोटीचं खूप मस्त झाली. खूप एन्जॉय केला आज अपन फायर नाईट विथ चाय गरम. गरम बांगड्या आठवलं का काही? चला, थँक्स फॉर वॉचिंग सोमवंशी व्लॉग्स. लाईक, सबस्क्राईब and comment. Press the bell icon for more videos. Bye bye.